नमस्कार मित्रांनो, तो आज आपण भेटलो आहे शुभम देरे हे या इकडचे मूर्तिकार आणि व रंगकला त्यांच्याकडनंच घडलेले मूर्ती आहे इकडे बघू शकतो आपण। तर आज आपण त्यांना काहीतरी प्रश्न विचारा, काही प्रश्न विचारा की तुम्ही या मूर्त्यांना घडवण्यामागचा तुमचा जो अनुभव आहे त्या अनुभवाबद्दल आपण त्यांना प्रश्न विचारूया। तर अनुभव सांगायचे तर हे यंदाचं आमचं इथलं दुसरं वर्ष आहे। मागच्या वर्षी कोरोनाच्या काळात आपल्याला म्हणजे कुठे बाहेर जाता येत नव्हतं, म्हणजे सगळ्यांना लालबागला जाणं किंवा कुठे लांबून मूर्ती आणणं पॉसिबल होत नव्हतं, त्यामुळे आम्ही आमच्या इथे पोलीस परिवारासाठी हा उपक्रम चालू केलेला। तर यंदाचं हे दुसरं वर्ष आहे, तर आम्हाला चांगला प्रतिसाद मागच्या वर्षी भेटला, त्यामुळे आम्ही हे दुसरं वर्ष परत चालू केलं आहे यावर्षी इथे, आणि बऱ्यापैकी पब्लिकचा रिस्पॉन्स चांगला आहे। तर सर शुभम देरे, तुमच्याकडे दुसरा प्रश्न हा आहे की तुम्ही हे मूर्ती बनवायला किंवा या मूर्त्यांच्या मागे जी कला आहे ती तुम्ही कुठून शिकलात आणि तुम्हाला कसं जमलं हे करायला? माझा एक मित्र आहे वीरेन पाटील म्हणून, त्यांचा स्वतःचा कारखाना आहे पेंटला। सुरुवातीला मी त्यांच्याबरोबर बघायला जायचो त्यांच्या कारखान्यात, तिथे भेट द्यायचो, ते काम बघून मला स्वतःला आवड निर्माण झाली। मग त्यानंतर मी तिथे स्वतः जायला लागलो, तिथे काम करायला लागलो, ते बघून मग हे जे काय आहे ते बघूनच शिकलेलो आहे, बाकी काही नाही। तर सरकार यंदाचे येणारे वर्ष आहे गणपतीचे, गणेशोत्सव वर्ष आहे, तर त्या वर्षी सरकार आपल्याला नियम देणार आहेत की तुम्ही जास्ती करून पर्यावरणमुक्त गणेशमूर्ती किंवा पर्यावरण फ्री गणेशमूर्ती असे बनवा, तर यामागचा तुमचा संदेश काय असणार आहे आपल्या लोकांना किंवा आपल्या गणेश भक्तांना? सांगायचं झालं तर सर्वांनी मला वाटतं मातीच्याच मूर्त्या बसवाव्यात घरी, कारण की जेणेकरून त्यांचं विसर्जन योग्य होतं। समुद्र विसर्जन केल्यावरती मूर्त्यांचं विघटन व्यवस्थित होत नाही, जर हेच मातीच्या मूर्त्यांचं झालं तर त्यांचं विघटन व्यवस्थित होतं, किंवा लोकांनीही जर मातीच्या मूर्त्या नाही घेतल्या तर POPच्या मूर्त्या घेतल्या तर समुद्रात विसर्जन करू नये, त्या जवळपास कृत्रिम तलावात किंवा कुठेतरी असं म्हणजे घरी असा विसर्जन करावं, जेणेकरून मूर्तीची विटंबना होणार नाही। तर चौथा प्रश्न असा आहे तुमच्याकडे की यामागे तुम्ही मूर्त्या बनवतायत, जे पहिला कोरोनाच्या आधी तुम्हाला मोठ्या मोठ्या मूर्त्यांच्या ऑर्डर यायचे, तर यावर्षी तुम्हाला लहान मूर्त्या बनवायला लागतात, 4 फुटाच्या मूर्त्या बनवायला लागतात नियमानुसार, तर तुम्हाला यामागचा अनुभव काय? कसं आहे की आता मंडळात सगळ्याच मंडळांना 4 फूट मूर्ती बसवायची असते किंवा नाही तर त्यांचा डिसिजन, पण घरातल्या मूर्तींचं बघता सर्वांना छोटी मूर्तीच हवी असते किंवा मातीच्या मूर्त्या लोक जास्त प्रिफर करतात, कारण की काही जणांना घरी विसर्जन करावं असं वाटतं बाप्पाला, तर लोक आता छोट्याच बाप्पा प्रिफर करतात, तर मोठ्या मूर्त्यांना आता मागणी पूर्णपणे बंद झालेली आहे। तर मित्रांनो, आपण दादांना विचारूया की आपल्या कार्यशाळेमध्ये सुरुवाती किंमत म्हणजे जी सुरुवात किंमत असते आपल्या बाप्पांची ती किती होते, म्हणजे सुरुवाती मूर्तीची किंमत काय? आपल्याकडे मातीची मूर्ती ही 1500 रुपयापासून चालू आहे 1 फुटाची, 1 फूट, 1.25 फूट, 1.5 फूट, 2 फूट, जसे जसे म्हणजे फूट वाढत जाईल तशी किंमत वाढत जाईल। लोकांना रिझनेबल किमतीमध्ये आपण बप्पा सेल करतो, जेणेकरून लोकांना पण या करण्याच्या काळात परवडलं गेलं पाहिजे। तर भाऊ धन्यवाद तुमचं आम्हाला बोलवल्याबद्दल, आमच्या चॅनलला इन्व्हाइट केल्याबद्दल। यावर्षी आम्ही तुमच्या कार्यशाळेची देखावे दिले, यंदा आमचं कर्तव्य पुढच्या वर्षीचा पण असेल आणि आम्ही पुढच्या वर्षी पण याहून चांगले तुमच्या मूर्तींचे देखावे किंवा तुमच्या मूर्तींचे रूप दाखवू आमच्या चॅनलच्या सबस्क्राईब्सला। तर तुम्ही पण एक धन्यवाद, धन्यवाद सर्वांना।